हाय फ्रेंड्स, मी सानिका आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील नवीन एका व्हिडिओमध्ये। तर सध्या आपल्याकडे पितृपक्ष चालू आहे, पितृपंधरवडा म्हणतो ते। आणि पितृपंधरवड्यामध्ये आपण आपल्या पूर्वजांसाठी बाहेर वाडी ठेवतो। आमच्याकडे वाडी म्हणतात, कोण घास म्हणतं। तर आज आमच्याकडे आहे, माझ्या सासऱ्यांची वाडी ठेवायची आहे आणि त्यासाठी मी काय काय जेवण बनवणार आहे, म्हणजे सर्व जेवण नाही शेअर करणार आहे तुमच्यासोबत, पण त्यातली एक रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे काकडीचे घारगे। आमच्याकडे 5 भाज्या बनवतात, तांदळाची खीर बनवतात, पण या सगळ्या रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेल्या आहेत। तर आज फक्त मी तुम्हाला काकडीचे घारगे कसे बनवायचे तांदळाच्या पिठातले ते दाखवणार आहे। चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला। इथे बघा, मी 2 काकड्या घेतल्यात काकडीचे घारगे बनवायला। आणि आता ह्या काकड्या आहेत ना, मी याच्याने त्याची वरची काकडीची साल काढून टाकणार आहे आणि पुढचं आणि मागचं दोन्ही टोकं कट करायचे आहेत आणि याला किसणीवरती किसून घ्यायचे। तर आता मी आधी याला सोलून किसून घेते आणि मग दाखवते। तर इथे बघा, गॅसवरती मी एक पातेलं ठेवलंय आणि त्यामध्ये ही जी आपण किसलेली काकडी आहे ते या काकडीचं जे पाणी असतं त्या पाण्यासहित त्याच्यामध्ये घालायचे। काकडी घालून झाली की घालायचं आहे किसलेला गूळ। बारीक चिरून घेतलाय मी। एक वाटीभर गूळ घेतलाय मी। तुम्हाला जेवढा गोड आवडत असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता। कोणाला जास्त गूळ आवडत नसेल गोड तर कमी गूळ घेतला तरी पण चालेल। आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार। हे बघा, आणि याला शिजवून घ्यायचंय। शिजवून म्हणजे काय, हा गूळ पूर्ण याच्यामध्ये वितळला की अजून याचं पाणी होतं आणि मग या म्हणजे याला चव म्हणतात काकडीचा। आणि याच्यामध्ये आपल्याला घारग्यांचं पीठ मळून घ्यायचं। जास्तीचं पाणी लागलं तर थोडंसं पाणी कोमट करून घेऊन याच भांड्यामध्ये कोमट करायचं आणि घ्यायचं। याआधी मी भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ केलेला आहे। पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या 5 भाज्या, भोपळ्याचे घारगे, तांदळाची खीर, या सगळ्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत। तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही बघू शकता। हे बघा किती पाणी सुटले, म्हणजे गूळ जसा वितळतो तसं गुळाचं पाणी सुटतं, पाक होतो आणि याच्यामध्येच आपलं पीठ भिजून जातं। जर लागलंच पाणी तर थोडंसं घालायचं, जर आपल्याला जास्त बनवायचे असतील आणि पीठ जास्त असेल। तर इथे बघा, हा आपला गुळाचा आणि काकडीचा किस म्हणजे तो शिजलेला आहे। आता मी गॅस बंद करते। आता आपण पीठ मळून घेऊया। तर इथे मी एका परातीमध्ये हे 2 मोठे वाडगे भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्या पिठामध्ये आता हा जो आहे आपण काकडी आणि गुळाचा शिजवलेला तो घालणार आहे। आमच्याकडे याला चव म्हणतात, तुम्ही याला किस म्हणू शकता। थोडं गरम असतं तर अगोदर पलित्याने हलवून घ्यायचं। आता हे जे राहिले त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेते थोडंसं। आणि याला असं अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि थंड झालं थोडं की मळून घ्यायचं। तर इथे माझं हे पीठ मळून झालंय
हे पहा. आणि आता मी झाकून ठेवते. याला मला पाणी वरून लागलं नाही, म्हणजे मग अशी जे मी ते पातेलं धुवून पाणी घेतलं थोडंसं तेवढं. पण जर तुम्हाला लागलं, तुमचं पीठ थोडं जास्त असेल याच्यापेक्षा आणि लागलं तर तुम्ही घेऊ शकता. थोडंसं कोमट करून घ्यायचं पाणी. आता हे पीठ मी झाकून ठेवते. पीठ एकदम पातळी नाही मळायचं आणि एकदम घट्टही नाही मळायचं, असं मीडियम मळायचं हे पहा. आणि पुन्हा मग थोडं नंतर आपण मळून घेतो. तर आता मी हे झाकून ठेवते आणि तोपर्यंत बाकीचा स्वयंपाक करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. आपण जे काकडीच्या घारग्यांचं पीठ मळून ठेवलं होतं त्याला जवळजवळ 1 तास झाला आहे. म्हणजे मी माझं सगळं जेवण आटपून घेतलं अगोदर आणि म्हटलं लास्टला करूया. आणि पीठसुद्धा चांगलं भिजलं आहे. 1 तासभर झालं आहे पीठ चांगलं भिजले. आता मी हे पीठ काढून घेते थोडं थोडं आणि याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. काढून घ्यायचं आणि हाताला तेल लावून घ्यायचं थोडंसं. असे गोळे करून घ्यायचे. तर मी गोळे करून घेतलेत आणि इथे आता मी गारगे थापून घेणार आहे. ही तेलाची पिशवी आहे सनरीचची आणि तेलाची पिशवी आहे म्हणून मी इथे तेल नाही लावत आहे. जर तुमच्याकडे अशी पिशवी नसेल तर साधी प्लास्टिकची पिशवी घेतली तर तिला तेल लावून घ्यायचं असं खाली बेसला. याला तेल आहे बघा. आणि यातला एक एक आपण जे गोळे केलेत तो गोळा करायचा आणि जसे आपण वडे थापतो तसे थापायचे. आमच्याकडे पितृपक्षामध्ये या 5 भाज्या, म्हणजे जेव्हा आम्ही वाडी ठेवतो तेव्हा या 5 भाज्या, तांदळाची खीर, काकडीचे किंवा भोपळ्याचे घारगे हे बनवलेच जातात. हे जे ठराविक पदार्थ आहेत ते बनवावेच लागतात. अळू बनवतात. आज मी अळू नाही आणलं कारण मला नाही मिळालं. गावच्या ठिकाणी सर्रास मिळतं. तर भाज्या काही कधीही मिळतात आपल्याकडे, त्याच्यामुळे भाज्या मिळाल्या मला सगळ्या. आणि प्रत्येक गावानुसार प्रत्येक भागानुसार ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी आहे. पण आमच्याकडे कोकणात या भाज्या, म्हणजे या सीझनला या भाज्या असतात घरगुती, म्हणजे रुजवतात भाज्या शेतामध्ये वगैरे. आणि त्या भाज्या, तांदळाची खीर असते, नवीन भातं होतात यावेळी त्यामुळे तांदळाची खीर, काकड्या धरलेल्या असतात त्याच्यामुळे काकडीचे घारगे किंवा भोपळ्याचे घारगे, चिबूड एक असतो गावाला तर चिबडाचं सुद्धा भरीत करतात. जसं मी आज भोपळ्याचं केलं आहे तसं त्या 5 भाज्यांमध्ये मी दाखवलेलं आहे भोपळ्याचं भरीतसुद्धा. तर असं सगळं करतात. आता हे माझे घारगे थापून झालेत. आता आपण तळून घेऊया. तर मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं आपले गोळे करून थापून होईपर्यंत. तर आपलं चांगलं तेल गरम झालंय. तेलसुद्धा गरम झालंय की नाही कसं चेक करायचं ते पहा. असं छोटासा गोळा घ्यायचा पिठाचा आणि तो तेलामध्ये टाकायचा. तो पहा, गोळा लगेच वरती आला तर समजायचं आपलं तेल चांगलं गरम झालंय. आणि जर लगेच नाही वरती आला तर समजायचं तेल आपलं गरम नाही झालंय. तर आता मी हे एक एक याच्यामध्ये सोडते. कढई मोठी आहे माझी तर एका वेळी 3 बसू शकतात म्हणून मी 3 सोडले. जर छोटी असेल तर एक एकच सोडायचा.
बघा कसं एक एक हळूहळू फुगून वरती येतात, मग त्याला उलटं करायचं. गारगे करताना तांदळाचं पीठ थोडंसं जाड घ्यायचं, म्हणजे कोणती आपण जे भाजणीचे वडे करतो ना त्याला सुद्धा थोडंसं जाड घ्यायचं, म्हणजे कसं कडकपणा येतो थोडासा, म्हणजे एकदम कडकही नाही आणि एकदम मऊ सुद्धा नाही. मऊ झाले ना गारगे किंवा वडे तर खायला तितकीशी मजा नाही येत, एकदम नरम पडल्यावर. तर हे पहा दोन्ही बाजूने मी छान तळून घेतलेत आणि आता मी याला काढून घेते. चांगलं तेल निथून काढून घ्यायचं आणि आता मी सर्व गारगे करून घेते आधी. तर माझे इथे सर्व गारगे करून झालेत, खूप मस्त झाले, छान. हे पहा कसे फुगलेत आणि एकदम खुसखुशीत झालेत. तुम्ही हे चहासोबत, तांदळाच्या खिरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर नेहमीप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. अजूनपर्यंत जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ऑल ऑप्शनसुद्धा जरूर प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.